Hello dear students, today we are going to learn and understand a very interesting lesson from History Standard 5 and the lesson's name is History and the Concept of Time. Time waits for no one. Have you heard this before? Time कोणासाठीही थांबत नाही, तो कंटिन्युअसली चालूच असतो, पुढे जातच असतो. हिस्ट्रीचा अभ्यास करत असताना जे अनेक घटक लक्षात घ्यावे लागतात त्यातील एक घटक म्हणजे टाईम. एखादी घटना कधी घडली, ती डेट, तो डे, तो मंथ, ते इयर जाणून घेणे महत्त्वाचे असते. पण नेमका दिवस समजला नाही तरी साधारणतः ती घटना कधी घडली म्हणजे अमुक वर्षी किंवा 200 इयर्स बिफोर अशी ढोबळ मांडणी तरी करावी लागते. यामुळे आपल्याला ती घटना कधी घडली, त्याची पार्श्वभूमी काय, त्याचे परिणाम कोणते अभ्यासता येतात. फर्स्ट लेसनमध्ये आपण पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर यांचे एक्झाम्पल्स पाहिले होते. त्यातील पास्ट हा घडून गेलेल्या घटनांचा, इव्हेंट्सचा काळ आहे. सो लेट्स लर्न अँड अंडरस्टँड आवर सेकंड लेसन, हिस्ट्री अँड द कन्सेप्ट ऑफ टाईम. अँड द सब टॉपिक्स आर डिव्हिजन ऑफ टाईम अँड द टाईमलाईन. डिव्हिजन म्हणजे विभागणी, टाईमची, वेळेची विभागणी आणि टाईमलाईन आपण शिकणार आहोत. नेक्स्ट आपण शिकणार आहोत 2.2 मध्ये मेजरमेंट ऑफ टाईम अँड मेथड्स ऑफ मेजरिंग टाईम. टाईमचे मेजरमेंट आणि त्याची पद्धत. नेक्स्ट आपण शिकणार आहोत हिस्टॉरिकल पिरियड्स, सायंटिफिक मेथड्स ऑफ मेजरिंग टाईम अँड एस्टॅब्लिशिंग डेटिंग. वेळ मोजण्याच्या सायंटिफिक मेथड्स आणि कालनिश्चिती हे घटक आपण या लेसनमध्ये शिकणार आहोत. सो लेट्स लर्न अबाउट फर्स्ट टॉपिक, सब टॉपिक डिव्हिजन ऑफ टाईम अँड द टाईमलाईन. देर आर डिफरंट मेथड्स ऑफ रेकनिंग टाईम. खूप साऱ्या मेथड्स आहेत, पद्धती आहेत टाईमला रेकनिंग. रेकनिंग म्हणजे काय? द ॲक्ट ऑफ कॅल्क्युलेटिंग समथिंग. मोजमाप करणे, गणना करणे, मेजर करणे, त्याला म्हणतात रेकनिंग. खूप साऱ्या पद्धती आहेत, मेथड्स आहेत टाईमला मेजर करण्याच्या. टाईम इज कंटिन्युअस. टाईम अखंड आहे. बट फॉर आवर कन्व्हिनियन्स वी डिवाइड इट इंटू पिरियड्स. आपल्या सोयीसाठी आपण टाईमचे विभाजन करतो. द मेथड दॅट वी यूज फॉर रेकनिंग टाईम डिपेंड्स ऑन आवर purpose for dividing it and the manner in which we do it. टाईमचे डिव्हिजन आपण कोणत्या उद्देशाने, कोणत्या पर्पजने आणि कोणत्या पद्धतीने करतो यावर टाईम समजून घेण्याच्या मेथड्स अवलंबून असतात. फॉर एक्झाम्पल, ॲट सनराईज वी से इट इज मॉर्निंग नाव, द डे हॅज बिगन. ॲट सनसेट वी से इट इज इव्हनिंग नाव, soon it will be night. At the end of the day it becomes dark and it is night. सनराईज म्हणजेच सूर्य उगवला की आपण म्हणतो दिवस उजाडला, सकाळ झाली. आणि सनसेट म्हणजेच सूर्य मावळला की आपण म्हणतो दिवस मावळला, संध्याकाळ झाली. दिवस मावळून संध्याकाळ झाली की थोड्याच वेळात अंधार पडून रात्र होते. म्हणजेच आपण टाईमचे डिव्हिजन डे आणि नाईट या दोन घटकांमध्ये केले असा त्याचा अर्थ होतो. आवर अर्थ रोटेट्स अराउंड इट्स ॲक्सिस ॲट अ सर्टन स्पीड. हा आहे सन आणि ही आपली अर्थ, जसं की तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. आणि हा आहे आपल्या अर्थचा ॲक्सिस. आपली अर्थ एका ठराविक गतीने स्वतःच्या ॲक्सिस भोवती फिरते. सिमिलरली इट ऑल्सो रिव्हॉल्व्स अराउंड द सन. आणि आपली अर्थ जशी स्वतःभोवती फिरते त्याला रोटेशन असे म्हणतात. त्याच प्रकारे आपली अर्थ सनभोवतीसुद्धा फिरत असते, त्याला म्हणतात रिव्हॉल्युशन. द सन हॅज इट्स ओन लाईट. सनकडे स्वतःची अशी लाईट आहे. अर्थकडे आणि इतर प्लॅनेट्सकडे स्वतःची अशी लाईट आहे का? तर नाही. आपली अर्थ आणि इतर जे सगळे प्लॅनेट्स आहेत ते लाईट घेतात सनकडून. सनची स्वतःची अशी लाईट आहे. वी रिसीव्ह लाईट फ्रॉम द सन. However, we see
लाईट ओनली इन डे टाईम. आपण सनकडून लाईट घेत असतो. असं असतानासुद्धा आपल्याला फक्त डे टाईममध्येच लाईट दिसत असते. नाईट टाईममध्ये आपल्याला लाईट दिसत नाही. नाईट टाईममध्ये सगळीकडे डार्क, अंधार असतो. हाऊ डज दिस हॅपन? हे कसे घडते? As the earth rotates around its axis, that part of its surface which turns towards the sun becomes bright. The part that moves away from the sun moves into darkness. आपली अर्थ तिच्या ॲक्सिस भोवती फिरत असते, राऊंड फिरत असते, रोटेट करत असते. मग आपल्या अर्थचा जो भाग सनच्या दिशेकडे येतो तिथे सनची लाईट पडते. सो तिथे असतो डे. आणि ज्या भागावर सनची लाईट पोहोचू शकत नाही तिथे अंधार असतो. इथे तुम्ही या पिक्चरमध्ये पाहताय की सनची लाईट अर्थच्या हाफ पोर्शनवर आहे. सो इथे डे टाईम आहे. आणि ज्या भागावर सनची लाईट पोहोचत नाही आहे, जो सनपासून लांब आहे भाग, तिथे आहे नाईट. आपली अर्थ स्वतःभोवती फिरते. सो जिथे नाईट आहे तिथे हळूहळू डे होणार आणि जिथे डे आहे तिथे काही वेळाने नाईट होणार. सो हे जे चक्र आहे डे आणि नाईटचं ते चालूच राहते. द अर्थ टेक्स 24 hours टू कम्प्लीट वन रोटेशन अराउंड इट्स ओन ॲक्सिस. आपल्या अर्थला स्वतःभोवती एक चक्कर मारायला, एक राऊंड मारायला 24 hours लागतात. These 24 hours are approximately divided into 12 hours of daytime and 12 hours of night. आणि हे जे 24 hours आहेत ते ॲप्रॉक्सिमेटली 12 hours डिवाईड केलेले आहेत. 12 hours डे आणि 12 hours नाईट असे म्हटलेले आहे. अ पिरियड ऑफ डे टाईम अँड द फॉलोइंग नाईट टुगेदर मेक वन डे. हा जो पिरियड आहे डे टाईमचा आणि डे नंतरनं लगेच नाईट येते. सो हा जो पिरियड आहे डे आणि नाईटचा याला वन डे असे म्हणतात. 7 days from Monday to Sunday make 1 week. 2 weeks make a fortnight. 4 weeks make a month. 12 months make a year. In this manner, we reckon time in bigger and bigger units. 1 year is followed by another, and when 100 years go by, a century is completed. When 10 centuries, it means 1000 years are gone, a millennium is completed. Such a method of dividing time is known as a unilinear division of time. जेव्हा मंडे टू संडे हे 7 days कंप्लीट होतात तेव्हा आपण काय म्हणतो? एक आठवडा झाला, 1 week, राईट. 2 weeksचा मिळून फोर्टनाईट, पंधरवडा असे आपण म्हणतो. 4 weeks कंप्लीट झाले की आपण काय म्हणतो? 1 month कंप्लीट झाला. आणि असेच 12 months कंप्लीट झाले की आपण म्हणतो 1 year कंप्लीट झालं. अशाच प्रकारे एकामागून एक बरेच इयर्स गेल्यानंतर 100 years जेव्हा कंप्लीट होतात तेव्हा आपण म्हणतो 1 century हॅज कंप्लीटेड. आणि अशाच 10 centuries म्हणजेच 1000 years कंप्लीट झाले की आपण म्हणतो अ मिलेनियम हॅज कंप्लीटेड. Such a method of dividing time is known as a unilinear division of time. टाईमच्या अशा प्रकारे डिव्हिजनलाच युनिलिनियर डिव्हिजन ऑफ टाईम असे म्हणतात. Now let's learn about common era, Christian era. In the unilinear division of time, years that follow one after the other are arranged in serial order. In history books, also, a chain of events that follow one after the other is presented in a linear and serial manner. For this, usually we refer to the common era, Christian era, written in short as CE or AD. AD means Anno Domini, which means in the year of our Lord. युनिलिनियर डिव्हिजन ऑफ टाईममध्ये इयर्सची म्हणजेच वर्षांची क्रमवार मांडणी केली जाते. हिस्ट्रीच्या बुक्समध्ये एका पाठोपाठ एक घडलेल्या घटनांची साखळी अशाच युनिलिनियर पद्धतीने क्रमानुरूप मांडलेली असते. फॉर एक्झाम्पल, तुम्ही 4th स्टँडर्डमध्ये हिस्ट्रीचा अभ्यास केलात. काय आहे त्यामध्ये?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राचा आणि त्यांच्या कार्याचा अभ्यास आहे. त्या बुकमध्ये सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ कसा होता ते दिलेले आहे. मग त्या काळातील संत आणि त्यांचे कार्य याबद्दल दिलेले आहे. मग भोसल्यांचे घराणे कसे होते त्याची थोडक्यात माहिती तुम्ही शिकलात. त्यानंतर बाल शिवरायांचा जन्म, त्यांचे बालपण, शिक्षण, त्यांची स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा आणि मग त्यापुढील घटना क्रमवार बुकमध्ये दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे क्रमवार मांडणी केली जाते आणि यासाठी सर्वसाधारणपणे कॉमन एरा और ख्रिश्चन एरा म्हणजेच त्याला शॉर्टमध्ये लिहिले जाते CE किंवा AD. AD म्हणजे ॲनो डॉमिनी, याचा अर्थ आहे इन द इयर ऑफ आवर लॉर्ड. द कॅलेंडर वी यूज टुडे इज बेस्ड ऑन द ख्रिश्चन एरा. जे कॅलेंडर आपण आत्ता वापरतो ते कॉमन एरावर आधारित आहे. दिस एरा बिगॅन इन मेमरी ऑफ जीजस ख्राइस्ट. येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ या एराची सुरुवात झाली. द फर्स्ट इयर ऑफ दिस एरा इज द इयर वेन इट बिगॅन. इट इज शोन विथ द नंबर 1. The years after that are indicated by the next numbers in serial order. The first 100 years, for example, the first century of this era is written as 1 to 100 CE or 1 to 100 AD. The period of the first millennium of this era is written as 1 to 1000 CE or 1 to 1000 AD. ज्या वर्षापासून कॉमन एराची सुरुवात झाली ते वर्ष कॉमन एराचे पहिले वर्ष असे म्हटले जाते. त्या वर्षाची सुरुवात 1 या संख्येने दाखवली जाते आणि नंतर येणारे जे पुढचे इयर्स आहेत ते सिरियल ऑर्डरनुसार लावले जातात. म्हणजेच क्रमसंख्या पुढच्या दिशेने चढत जाते. फॉर एक्झाम्पल 1, 2, 3, 4 अशा प्रकारे. आता सुरुवातीचे 100 इयर्स कशा प्रकारे लिहिले जातात तर 1 to 100 CE or 1 to 100 AD अशा प्रकारे. द पिरियड ऑफ द फर्स्ट मिलेनियम म्हणजे पहिले 1000 वर्ष 1000 इयर्स कशा प्रकारे लिहिले जातात तर 1 to 1000 CE or 1 to 1000 AD. Now let's learn about time before the common or Christian era. कॉमन एराच्या आधीचा काळ कशा प्रकारे लिहिला जातो, कशा प्रकारे मोजला जातो ते आपण पाहूयात. द पिरियड बिफोर द कॉमन एरा इज नोन ॲज द टाईम बिफोर कॉमन एरा BCE or before Christ BC. The years of this period are counted and written in reverse order. The first century before the common era began at the year 100 BCE and ended with 1 BCE. कॉमन एराची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला बिफोर कॉमन एरा BCE और बिफोर ख्राइस्ट BC असे म्हटले जाते. या काळातील इयर्स मोजताना, वर्ष मोजताना प्रत्येक वर्षाची क्रमसंख्या रिव्हर्स ऑर्डरच्या पद्धतीने मोजली जाते किंवा मांडली जाते, लिहिली जाते. येशू ख्रिस्तांच्या जन्मानंतरच्या काळाला CE म्हणजेच कॉमन एरा असे म्हणतात. तर येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या आधीच्या काळाला BCE म्हणजेच बिफोर कॉमन एरा असे म्हणतात. त्यालाच BC असे सुद्धा म्हणतात. BC म्हणजेच बिफोर ख्राइस्ट. कॉमन एरामध्ये इयर्स चढत्या क्रमाने मोजले जातात. फॉर एक्झाम्पल 100 इयर्स, 200 इयर्स, 300 इयर्स अशा प्रकारे. तर बिफोर कॉमन एरामध्ये इयर्स उलट्या पद्धतीने म्हणजेच रिव्हर्स ऑर्डरने मोजले जातात. फॉर एक्झाम्पल 500 इयर्स, 400 इयर्स, 300 इयर्स, 100 इयर्स अशा पद्धतीने. द फर्स्ट सेंचुरी बिफोर द कॉमन एरा बिगॅन ॲट द इयर 100 BCE अँड एंडेड विथ 1 BCE. बिफोर कॉमन एराची फर्स्ट सेंचुरी स्टार्ट होते 100 BCE मध्ये आणि एंड होते 1 BCE मध्ये. Similarly, the first millennium before the common era began at the year 1000 BCE and ended with the year 1 BCE. So, the first century before the common era is indicated as 100 to 1 BCE
and the first millennium before the Common Era is indicated as 1000 to 1 BCE. Let us look at some examples of this method of indicating time before the Common or Christian era. The lifetime of Vardhaman Mahavir is written as 599 BC to 527 BC. The lifetime of Gautam Buddha is written as 563 BC to 483 BC. येशू ख्रिस्तांच्या नंतरचा जो कालखंड आहे त्याला कॉमन एरा असे म्हणतात. तर येशू ख्रिस्तांच्या आधीचा जो कालखंड आहे त्याला BCE म्हणजेच बिफोर कॉमन एरा असे म्हणतात. वर्धमान महावीर हे BCE मधले आहेत. त्यांचा जीवनकाल बिफोर कॉमन एरामधला आहे. किती आहे त्यांचा जीवनकाल? तर 599 BCE टू 527 BCE. म्हणजेच वर्धमान महावीर यांचा जन्म 599 BCE मध्ये झाला तर त्यांचा मृत्यू 527 BCE मध्ये झाला. त्याचप्रकारे गौतम बुद्ध यांचा जीवनकाल 563 BCE पासून 483 BCE पर्यंत होता. म्हणजेच त्यांचा जन्म कॉमन एराच्या 563 इयर्स आधी झाला आणि त्यांचा मृत्यू कॉमन एराच्या 483 इयर्स आधी झाला. Now let's learn about measurement of time and methods of measuring time. To measure time is to measure the length of time. We know the following units of measuring time: second, minute, hour, day, week, fortnight, month, year, century and millennium. Second, minute, hour, day, week, fortnight, month, year, century, millennium हे टाईम मेजर करण्याचे काही युनिट्स आहेत. सेकंड हे त्यातले सगळ्यात छोटे युनिट आहे. देर आर व्हेरियस मेथड्स, खूप साऱ्या पद्धती आहेत टाईम मेजर करण्यासाठी जगभरामध्ये. देर आर व्हेरियस मेथड्स ऑफ मेजरिंग टाईम इन डिफरंट पार्ट्स ऑफ द वर्ल्ड. ऑफ दीज, या सगळ्या पद्धतींमध्ये द कॉमन और ख्रिश्चन एरा इज द मोस्ट वाईडली यूज. वाईडली म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. कॉमन एरा ही कॉमन एराची जी पद्धत आहे ती वापरली जाते. वी जनरली इंडिकेट अ पर्टिक्युलर डे बाय रायटिंग द डेट ऑफ दॅट डे. एक पर्टिक्युलर डे जर आपल्याला सांगायचं असेल तर आपण काय करतो? आपण डेट राईट करतो. डेट कन्सिस्ट of the serial number of that day followed by the name or serial number of the current month and then the serial number of the current year. डेट कशा प्रकारे राईट करतात? डेटमध्ये आपण काय काय राईट करत असतो? तर त्या मंथमधला कितवा दिवस चालू आहे, 5th, 6th, 19th, राईट. सो आपण तो दिवस राईट करत असतो, त्या दिवसाचा नंबर राईट करतो आणि कोणता मंथ चालू आहे ते राईट करतो. त्यानंतरनं कोणते इयर चालू आहे ते राईट करतो. अशा प्रकारे आपण डेट राईट करत असतो. देर आर अदर मेथड्स टू. अजूनसुद्धा मेथड्स आहेत. वी हॅव सीन दॅट द ख्रिश्चन एरा बिगॅन इन मेमरी ऑफ जीसस क्राइस्ट. इट इज ॲन एज ओल्ड कस्टम टू स्टार्ट अ न्यू एरा टू कमेमोरेट अ स्पेशल इव्हेंट. ॲज for example, the coronation of a great king. We know that Chhatrapati Shivaji Maharaj had started a new era or Shaka known as BC or BCE, Rajyabhishek Shaka, in 1674 AD to commemorate his coronation. Commemorate means to exist or take place in order to make people remember a special event. म्हणजे स्मरणार्थ, लोकांच्या लक्षात राहावं यासाठी. आणि कस्टम म्हणजे प्रथा. ॲन एज ओल्ड म्हणजे फार पूर्वीपासून चालत आलेली. ॲन एज ओल्ड कस्टम म्हणजे फार पूर्वीपासून चालत आलेली प्रथा. कॉमन एराची सुरुवात येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ झाली हे आपण पाहिले आहे. एखाद्या विशेष घटनेच्या, इव्हेंटच्या आठवणीसाठी नव्या कालगणनेची सुरुवात केली जाण्याची प्रथा फार पूर्वीपासून अस्तित्वात होती. उदाहरणार्थ, एखाद्या पराक्रमी राजाच्या राज्याभिषेकाची घटना. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याभिषेकाच्या निमित्ताने कॉमन एराच्या 1674 राज्याभिषेक शक या एराची सुरुवात केली. शालिवाहन शका अँड विक्रम संवत आर 2 eras that are used in India. The founder of Islam, Prophet Muhammad, migrated from Makkah to Medina
द हिजरी एरा वॉज स्टार्टेड टू कमेमोरेट दिस इव्हेंट. इस्लाम धर्माचे फाउंडर म्हणजेच संस्थापक प्रॉफेट मोहम्मद मायग्रेटेड म्हणजेच त्यांनी स्थलांतर केले मक्केहून मदिनेला. या स्थलांतराच्या काळापासून हिजरी या एराची सुरुवात झाली. द पारसी कम्युनिटी इन इंडिया uses the शहनशाही era. Now let's learn our next topic 2.3 Historical periods. We learned in the first lesson that history is a science that tells us about events that happened in the past. History हे पास्टमधील घटनांचे इव्हेंट्सचे ज्ञान करून देणारे एक सायन्स आहे. We also learned that every bygone moment म्हणजे काय? घडून गेलेल्या घटना. We also learned that every bygone moment makes up the past. त्यावरून आपल्याला हेही लक्षात येते की होऊन गेलेला सर्व काळ हा पास्ट असतो. The past is the subject matter of history. In a broad sense, the period of history goes back to the time of the birth of our solar system. Our solar system came into being about 4.5 billion years ago. Our Earth is a planet in the solar system. So, it is presumed that the Earth was also formed 4.5 billion years ago. Presumed means to think that something is true even if you don't know for sure. म्हणजेच धरून चालणे. हिस्ट्री आपल्याला फार फार पूर्वीच्या काळामध्ये घेऊन जाते. इतक्या आधीच्या काळामध्ये घेऊन जाते की जेव्हा सोलार सिस्टीमची निर्मिती झाली होती. आर सोलार सिस्टीम केम इन टू बिंग अबाउट 4.5 बिलियन इयर्स एगो. 4.5 बिलियन्स वर्षांपूर्वी आपल्या सोलार सिस्टीमची निर्मिती झाली. आपली अर्थ ही एक प्लॅनेट आहे. सोलार सिस्टीममध्ये एक प्लॅनेट आहे. मग असे मानले जाते की आपल्या अर्थची निर्मितीसुद्धा 4.5 बिलियन्स वर्षांपूर्वी झालेली होती. द स्पॅन ऑफ 4.5 बिलियन इयर्स सिन्स द अर्थ्स फॉर्मेशन इज अ वास्ट पिरियड ऑफ टाईम. खूपच मोठा टाईम आहे हा 4.5 बिलियन इयर्स. इट इज नॉट इझी टू ग्रास्प दिस एंटायर पिरियड ऑल ॲट वन्स. It is necessary to divide it into a number of stages in order to understand it better. Therefore, the time in history is divided into two main periods. आपल्या अर्थच्या निर्मितीपर्यंत मागे जाणारा 4.5 बिलियन इयर्स एगो एवढा मोठा टाईम एकदम समजून घेणे सोपे नाही. म्हणून तो टप्प्याटप्प्याने समजून घेणे आवश्यक ठरते. देअरफॉर द टाईम इन हिस्ट्री, त्यामुळे हिस्ट्रीमधील जो टाईम आहे त्याला 2 पिरियड्समध्ये डिवाईड केलेला आहे. एक आहे प्री हिस्टोरिक पिरियड आणि दुसरं आहे हिस्टोरिक पिरियड. प्री हिस्टोरिक पिरियड म्हणजे काय? इट मीन्स सिम्पली बिफोर हिस्ट्री. The prehistoric period is the period for which no written records are available by which to write its history. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी, हिस्ट्री लिहिण्यासाठी रिटन रेकॉर्ड्स अवेलेबल नाही आहेत, त्या काळाला प्रीहिस्टोरिक पिरियड असे म्हणतात. हिस्टोरिक पिरियड The historic period is the period for which written records are available using which we can write history. ज्या काळाचा इतिहास लिहिण्यासाठी रिटन एव्हिडन्स आहेत, रेकॉर्ड्स आहेत, त्या काळाला हिस्टोरिक पिरियड असे म्हणतात. नाव लेट्स अंडरस्टँड आवर नेक्स्ट टॉपिक 2.4 सायंटिफिक मेथड्स ऑफ मेजरिंग टाईम अँड एस्टॅब्लिशिंग एज. वी आर ॲक्च्युली मेजरिंग टाईम. आपण ॲक्च्युली टाईम मेजर करत असतो. कधी? when we talk about today's date or day of the week, etc. We have seen that there are various methods of measuring time. आपण पाहिलं की टाईम मेजर करण्याच्या खूप साऱ्या मेथड्स आहेत. These methods allow us to identify a particular day, month or year with respect to an earlier or later day, month or year. For example, if it is June, जर आत्ता जून आहे, then we know that the earlier month was May. मग आपल्याला माहीत आहे की जूनच्या आधीचा महिना कोणता होता? तर मे होता.
अँड द नेक्स्ट वन विल बी जुलै. आणि नंतरचा महिना कोणता असेल जून नंतरचा, तर तो असणार जुलै. इफ टुडे इज द 10th of June, then we can tell that tomorrow will be the 11th of June and yesterday was the 9th of June. Thus, when we measure time, we actually measure its length. म्हणजेच जेव्हा आपण टाईम मेजर करत असतो तेव्हा आपण ॲक्च्युली काय करत असतो, आपण लेंथ मेजर करत असतो टाईमची. The events before the beginning of the Common Era are mentioned as having occurred before the Common Era. कॉमन एराच्या आधीचे इव्हेंट्स हे कॉमन एराच्या सुरुवातीच्या आधी म्हणजे कॉमन एराची सुरुवात होण्याआधी इतके वर्ष घडले असे म्हटले जाते. इन्फॉर्मेशन अबाउट सम ऑफ दीज इव्हेंट्स कॅन ओनली बी ऑब्टेन्ड विथ द हेल्प ऑफ एव्हिडन्स बरीड अंडर द ग्राउंड. बरीड म्हणजे गाडल्या गेलेल्या. त्यापैकी काही इव्हेंट्सची माहिती आपल्याला जमिनीखाली गाडल्या गेलेल्या एव्हिडन्सच्या मदतीने होते. दिस एव्हिडन्स इज युजली इन द फॉर्म ऑफ ब्रोकन मॅनमेड आर्टफॅक्ट्स अँड फॉलन स्ट्रक्चर्स. With the help of these remains and using scientific methods, we can determine the time of the events that took place thousands of years ago. ते एव्हिडन्स माणसांनी तयार केलेल्या तुटलेल्या वस्तू किंवा स्ट्रक्चर्स म्हणजे वास्तू यांच्या स्वरूपात असतात. त्या वस्तू आणि वास्तूंच्या आधाराने हजारो वर्षांपूर्वीच्या घटनांची इव्हेंट्सची कालनिश्चिती करणे म्हणजेच त्या वस्तू आणि वास्तू कोणत्या टाईममधील आहेत हे सायंटिफिक मेथडने सांगणे शक्य होते. There are many layers of soil deposited one above the other under the surface of the ground. जमिनीखाली मातीचे एकावर एक असे अनेक थर साचलेले असतात. The period of these layers and of the remains found in them cannot be stated definitely in terms of dates. मातीच्या थरांचा आणि त्या थरात मिळालेल्या अवशेषांचा कालखंड म्हणजे त्यांचा टाईम अमुक तारखेपासून अमुक तारखेपर्यंत असा निश्चित स्वरूपात सांगता येत नाही. However, a rough estimate of how many years ago they existed can certainly be made using scientific methods such as carbon-14 analysis, tree rings analysis, dendrochronology, etc. These methods are known as dating techniques. अंदाजे आजपासून अमुक इतक्या वर्षांपूर्वी अशा पद्धतीने टाईमला मोजणे शक्य आहे. म्हणून अशा प्रकारे टाईम मोजण्यासाठी कार्बन-14 ॲनालिसिस त्याचप्रकारे ट्री रिंग ॲनालिसिस या पद्धतींचा वापर केला जातो आणि या मेथड्सलाच डेटिंग टेक्निक्स असे म्हणतात. बाय युझिंग दीज डेटिंग टेक्निक्स we learn how old the layers of soil and the remains found in them are. या डेटिंग टेक्निक्समुळे आपल्याला कळते की मातीचे लेयर्स म्हणजेच थर किती जुने आहेत आणि त्या लेयर्समध्ये सापडलेले रिमेन्स म्हणजेच अवशेष जसे की मडकी, जुने खांब, बांगड्यांचे तुकडे, खापर व इतर काही अवशेष हे किती काळ पूर्वीचे आहेत. Then we can determine their period approximately. Approximately म्हणजेच ढोबळमानाने आणि डिटरमाइन म्हणजे निदान करणे, टू डिस्कवर द फॅक्ट अबाउट समथिंग. मग आपण तो काळ कोणता असेल याचे निदान करू शकतो. आता इथे या पिक्चरमध्ये तुम्ही पाहू शकताय की हे ट्री आहे आणि खाली सॉईल आहे. किती लेयर्स दिसत आहेत या पिक्चरमध्ये, तर अशाच प्रकारे हे सॉईलचे लेयर मातीचे थर किती जुने आहेत आणि कोणत्या थरामध्ये तो अवशेष सापडलेला आहे याचा अभ्यास करून त्या काळाचे निदान केले जाते. फॉर एक्झाम्पल, इफ अन अर्दन पॉट इज एस्टिमेटेड टू बी 5000 years old with the help of dating techniques, we can say that the earthen pot dates back roughly to 3000 BC. Then we can conclude that the period of the culture to which the pot belongs must be around 3000 BC. जर एखादे मातीचे भांडे 5000 years पूर्वीचे आहे हे डेटिंग टेक्निक्समुळे आपल्याला कळाले, तर आपण असे म्हणू शकतो की ते मातीचे भांडे, अर्दन पॉट म्हणजे मातीचे भांडे,
ते मातीचे भांडे अंदाजे 3000 BC मधील आहे. त्याच्या आधारे ज्या कल्चर म्हणजे संस्कृतीशी ते पॉट निगडीत आहे त्या कल्चरचा पिरियड 3000 BC इतका आहे असे सांगता येते. आता हे मातीचे भांडे डेटिंग टेक्निक्समुळे आपल्याला कळाले की हे मातीचे भांडे 5000 इयर पूर्वीचे आहे. तर आपण असं म्हणू शकतो की हे मातीचे भांडे 3000 BC मधलं आहे. इथे कॉमन एरा स्टार्ट होतो. 2000 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. आत्ताचं इयर कोणतं आहे? 2022. आणि आत्ता 2000मध्ये आपल्याला हे अर्धन पॉट सापडलेले आहे. डेटिंग टेक्निक्समुळे आपल्याला असे कळाले की हे अर्धन पॉट 5000 इयर पूर्वीचे आहे. म्हणजे हे अर्धन पॉट कोणत्या काळातलं आहे? आता 2000 चालू आहे, सो आपल्याला 5000 इयर्स बॅकला जावं लागणार. म्हणजेच हे अर्धन पॉट बिफोर कॉमन एरातलं आहे, बिफोर ख्राइस्ट. सो हे अर्धन पॉट 3000 BC मधलं आहे असं आपण म्हणू शकतो.